निवडणुकीला अवघे काही दिवस शिल्लक राहिले असून सर्वच पक्षांच्या कार्यकर्त्यांनी आता घरोघरी जात मतदारांच्या भेटीगाठी घेऊन आपापल्या उमेदवाराच्या प्रचारावरती भर दिलेला दिसून येत आहे. शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे कुडाळ मालवण विधानसभेचे आमदार वैभव नाईक यांच्या प्रचारात नेरूर विभागातील कार्यकर्ते नेरूर गावात घरोघरी प्रचार करण्यास सक्रिय झाले आहेत. आमचे लाडके आमदार वैभव विजय नाईक हे 2 वेळा आमदार झालेले आहेत आणि तिसऱ्या वेळेला पण आमदार होणार ही 100% खात्री आहे आणि हॅट्रिक करणार, 100% हॅट्रिक करणार. नेरूर कुडाळ नेरूर गावातील वैभव विजय नाईक यांचा प्रचार करतो आणि उद्धव बाळासाहेब ठाकरे म्हणजे यांच्या पक्षातून आम्ही हा प्रचार करतो. प्रतिसाद या पक्षाची वैभवचे आमदार यांच्यासाठी लोकांचा प्रतिसाद अगदी उत्तमरित्या आहे आणि 100% हा होईलच या मी नक्की सांगतो. या पक्षासाठी आमदारांसाठी चांगल्या पद्धतीने प्रतिसाद मिळतो आहे आणि ते वैभवचे आमदार वैभवजी नाईक यांनी चांगल्या लाखोंनी हे केलेलं आहे, सुविधा केलेल्या आहेत, विकास केलेला आहे चांगल्या पद्धतीने, तो लोकांपर्यंत पोचलेला आहे आणि लोकांचा पण प्रतिसाद चांगला आहे. लोकांचा अगदी अतिउत्तम अगदी प्रतिसाद आहे. सांगा. गुरुवारी केला आहे शुभारंभ प्रचाराचा आणि आज आम्ही घरोघरी सगळ्यांच्या घरोघरी फिरतोय आणि सगळ्यांचा घरोपर्यंत प्रचार पोहोचवतोय. आमदार 2 नंबरचं बटन आहे, आमदारांचं मशाल निशाणी आहे. आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं YouTube चॅनल.